ही माझी लेफ्ट हँड नाही, ही माझी लेफ्ट लेग आहे, कारण हिचा लेफ्ट लेग दुखतो आणि तिचा राईट लेग दुखतो, आणि ह्या दोघींचे जेव्हा पाय दुखतात तेव्हा माझे पाय पण मोडतात. हा 1 फुटी आहे, असं 8 फुटी खाली जाणार, 8 फूट. सफेद गजऱ्यावरती काजल साऊथ इंडियन वाटते. खाली कधी वॉटर टँक मध्ये पाणी जर कमी पडलं तर डायरेक्ट आम्ही पत्र्याचं पाणी सोडणार आहे करून. बघा, टोटल खालच्या 5 रूम साठी 5 बेड ऑर्डर्ड आहे. सर्वांना नमस्ते. नमस्ते. बघा, आज घराच्या कामामध्ये काय काय अपग्रेड होतं ते तुम्हाला दाखवतो, पण सर्वात अगोदर दाखवतो आम्ही नेहमी दुपारची शूटिंग करतो ना, आज संध्याकाळची शूटिंग करतो. सूर्य आमच्या पाठी असतो तर आज सूर्य आमच्या पुढे गेलाय. तर संध्याकाळचं वातावरण एवढं सुंदर आहे ना की असं वाटतं की इकडे आपण वॉकिंग करावी. तो दृश्य जरा परत एकदा बघा, तिकडचं दृश्य तसंच बघत राहा. मी तुम्हाला दाखवतो. इकडे तुम्हाला ती ढगं दिसतात आहेत, ती बघायला किती छान वाटतं. असं ऑपोजिट साईडला खुर्च्या घालायचे, इथे बसायचं मस्तपैकी आणि हा वातावरण बघत बसायचं. ओके, आणि जे वातावरण बघून जे कंटाळतील त्यांच्यासाठी आम्ही इथे खड्डा खोदलेला आहे, तुम्हाला दाखवते. खड्डा एवढा मोठा खोदलेला आहे की तो पाण्याचा खड्डा न वाटता आपल्याला तो भलताच काहीतरी खड्डा वाटतंय मोठा. इकडे खड्ड्यात जाऊन बसायचं का उडी मारायची? खड्ड्यात जाऊन असा. आता बेसिकली हा खड्डे भरपूर प्रकारचे असतात, त्यामधला हा आमचा खड्डा पाण्यासाठी खड्डा आहे. ओके, स्टोरेज वॉटर टँक त्या साईडला करताना आली, पण यावेळी आम्ही करणार, कारण ते टाकी ठेवण्यासाठी आम्हाला इथे जागा नाही आहे, म्हणून जे काय आहे ते अंडरग्राऊंड स्टोरेज. मम्मी तू ये बघूया किती खाली झालंय. याला जमेल खाली बघा, ही वाळू आहे. हे बघा खड्डा अजून हा कमी आहे. हा मी सांगू किती आहे? आता काहीच नाही. हा 1 फुटी आहे. असं 8 फुटी खाली जाणार. 8 फूट म्हणजे मी 5 फुटी आहे, 5 फूट म्हणजे एवढा अजून खड्डा खाली जायचा आहे. हे 2 दिवसात एवढा झालेला आहे. म्हणजे एवढी आपलं वॉटर स्टोरेज टँक. स्टोरेज कॅपॅसिटी अराउंड 15,000 टू 27,000 लिटर. 15,000 ते 27,000 लिटर कॅपॅसिटीची ही वॉटर टँक असणार आहे आपली. चला, आता इथे मी तुम्हाला इव्हिनिंगचं येऊन का दाखवतोय. ही आता वाजलेल्या संध्याकाळचे 6:30. किती? 6:30 वाजलेत. आणि डे लाईट माझ्या हिशोबाने जर मी आता हे काढलं, सनग्लासेस काढले, तर बाहेर एकदम छान आहे, आतमध्ये पण एकदम व्यवस्थित दिसते. म्हणजे जे आमचं मोटिव्ह होतं माझं तरी स्पेसिफिकली की डे लाईट आली पाहिजे, ती येते. इथे उभं राहून पण वारा हा खेळतो आहे, ते झालेलं आहे. आणि मला आता मी तुम्हाला हे सर्व दाखवण्यासाठी नाही आलं, तुम्हाला एक प्रश्न विचारण्यासाठी आलं आहे की आता तुम्हाला आमच्या वरती दिसतं हे सर्व भाग, हा एवढा भाग, हा जो पॅसेज आणि तिकडचा भाग, ह्याला मी फॉल्स सिलिंग करू का? क्वेश्चन मार्क. काजू दादा आम्हाला नाही बोललेले आहेत. शुभांगी कीर काय म्हणतात आहेत? करायला वाटलं तर करायचा. हो, आणि तुम्ही मला सांगा की इथे मी फॉल सिलिंग करू का? ओके, कारण वरती तर मी ऑर्डर दिलेली आहे त्यांना करायला. वरती आपले जे पत्रे आहेत दाखवतो तिकडे पण ते पण करायचे, तर सध्या इकडे करू का? आणि उद्यापासून याचं काम सुरू होणार आहे. याचं आता सध्या तुम्हाला हे सर्वात डल पोर्शन दिसतंय, पण येणाऱ्या काही दिवसात वन ऑफ दी अट्रॅक्ट म्हणजे बोलतात ना, ह्या रूम्सला सर्वात जास्त अट्रॅक्ट करणारी गोष्ट हीच असणार आहे. चला वरती जाऊया. चला, आता तुम्हाला जशी माहिती आहे की गणपतीला 21 मोदक आवडतात, तसं आमच्या वरच्या रूमला 21 पायरी आवडते. आमच्या वरती पायऱ्या 21 आहेत यायला. ओके, तर मी आता टॅन रिमूव्हल वापरायला लागलो आहे, पण मी काळा का दिसतो एवढा? हो, टॅन रिमूव्हल बघ आता दिसायला लागलं आहे. टॅन लगेच गेला बघित आता फिरल्यावरती. असे ते तुम्हाला फसवतात सर्व प्रोडक्ट्स मागे. काळोखात उभं करतात, टॅन दाखवतात, आणि उजेडात उभं करतात आणि टॅन रिमूव्हल दाखवतात. पण असं आम्ही तुम्हाला फसवणार नाही. तुम्हाला मी एक साधारण उदाहरण देतोय. भरपूर साऱ्या स्टेजमध्ये ना फसवी सुरू आहे. पैसे घेतात, लोकेशन देतात, आणि त्या लोकेशनवर काहीच नसतं. पैसे सांगतात वेगळे, असतात वेगळे. पण आपले ऑल सीझन सेम रेट आहे सर्व माणसांना. कोणताही दिवसाला जास्त पैसे कमी पैसे नाही. आता पण येऊ शकतात ना धबधबा वगैरे बघायला. इन्क्वायरीज काय की ह्या रेनी सीझनमध्ये जूनमध्ये, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे ओपन आहे का? तर येस, ह्यावेळी आम्ही ओपन ठेवलेलं, कारण इथे काय ना काय काम सुरू आहे ना. आम्ही बाहेर फिरायला गेलो असतो, पण इथे कोण लक्ष देणार मग? म्हणून आम्ही ह्या सीझनला तरी
इथे सर्व आहे, ओपन आहे. आता काहीतरी काजलने विचारली बुकिंग, मला वाटतं आता 2 दिवस परत सिल्वर रूम बुक आहेत, नंतर परत रिपीटेड गेस्टच आहेत. म्हणजे या जूनमध्ये 2 बुकिंग आहेत येणाऱ्या आणि जुलैमध्ये पण काहीतरी 3 दिवस गोल्डन सिल्वर रूम बुक आहे. हो. तुम्ही ऑगस्टमध्ये पण, आता इन्क्वायरी ऑगस्टची पण आली होती, तर तेव्हा पण तुम्ही बुकिंग करू शकता. आता जे पायाखालचे टाईल्स आहे ह्याची गाडी उद्या परवापर्यंत आली पाहिजे, कारण काल लोडिंगला गाडी गेली होती. तर ह्या टाईल्स पण आपल्याला अवेलेबल झाले आहेत. आता प्रॉब्लेम झाला असतं की हे जर टाईल नसते तर लय मोठा इश्यू झाला असता, मग काय लावायचं आणि काय नाही लावायचं असं झालं असतं. आणि प्रत्यक्ष आता जेव्हा तुम्ही आतमध्ये याल ना सर्व काम झाल्यावरती, तर मी आता राईट हँड, माझं तुमच्या दोघांमध्ये राईट हँड कोण आहे आणि लेफ्ट हँड कोण आहे? मग तू लेफ्टला आहे ना, ही का लेफ्ट हँड झाला आणि मम्मी का राईट हँड माहिती आहे का? तुझा कोणता पाय दुखतो? तुझा कोणता पाय दुखतो? माझा नाही दुखत आता. तुला कोणत्या पायाला आलेला एक ते प्रॉब्लेम? राईट. तुला आणि ती राईट, तसा नव्हता लेफ्ट राईटचा, तुझा विषय लेफ्ट राईटचा वेगळा आहे. ही माझी लेफ्ट हँड नाही, ही माझी लेफ्ट लेग आहे, कारण हिचा लेफ्ट लेग दुखतो आणि तिचा राईट लेग दुखतो. आणि या दोघींचे जेव्हा पाय दुखतात तेव्हा माझे पाय पण मोडतात. जाऊ द्या. आता तुम्हाला काय हा उदाहरण काय दाखवतो. आता जेव्हा तुम्ही आतमध्ये याल प्रत्यक्ष, तर तुम्हाला आता मोठे वाटायला लागले. आणि येस, तुम्ही विचाराल तर खालच्या रूमचे, काजल आपण इथे अशी टर्न, आपण किती बेड ऑर्डर केलेले आहेत आणि कुठून ऑर्डर केलेले आमच्या व्ह्युअर्सला सांग जरा. आपण उल्हासनगरमधनं, उल्हासनगरवरून टोटल खालच्या 5 रूमसाठी 5 बेड ऑर्डर्ड आहे आणि फुल पेमेंट झालेली आहे कालच. म्हणजे हे बघा किती प्री प्लॅन झालेलं आहे. म्हणजे मुंबईत गेलेलो ना लास्ट टाइम आम्ही, तेव्हाच आम्ही डिझाईन पण बघून गेलेलो आहे. आणि एक कंपॅरिझन सांगतो, तिथे जे बेड्स आहेत इकडचे बेड डबल कॉस्टला आहेत आणि क्वालिटी जरा अजून चांगली आहे. ती सगळी हाय क्वालिटी वापरली आपण, वूड वगैरे सगळे. ओके. आणि म्हणजे प्रीमियम वापरले. खालच्या रूमचे सर्व बेड, मॅट्रेस आणि जेवढं फर्निचर लागणार आहे ते ऑर्डर केलेलं आहे आपण खालचं. फक्त वरचं राहिलं होतं, कारण वरचं आम्हाला अंदाजा नव्हतं. तुम्हाला तर रूम तुम्हाला नाही समजलं तरी मी सांगतो. आता मम्मी तू जिथे उभी आहेस ना, इथे उभी आहेस ना, काजल तू तिथे उभी राहा. जर त्या कॉर्नरला बेड ठेवला ना तर एवढ्यातच बेड तो बसतोय, मोठा बेड असून पण, तरी ही स्पेस एवढी सर्व मोकळी राहते. मग इतर काय काय एल शेप, आता इकडे कसं हे स्क्वेअर बॉक्सेस नाही आहेत, तर इथे वेगळे शेपचे सोफा सेट, काहीतरी बसण्यासाठी खुर्च्या वेगळे, आणि इथे काहीतरी वेगळं. आणि हो, इथे थोड्या दिवसानंतर हे जे वरती तुम्हाला शीट लावलेली दिसली, इन्सुलेशन शीट, ही आम्ही उन्हात बघितलं वर्क करते. हीटचं प्रमाण जरा कमी होतो, तर तुम्ही आपापल्या घरी लावू शकता. आता ह्याच्यावरती पण मी 6 इंचाची फॉल सिलिंग करणार आहे. PVC पॅनल असतात ते लावणार आहे. म्हणजे गोल्डन रूम मध्ये लावलं ना, म्हणजे हे तुम्हाला पत्रे टाईप, पत्रे तर नाही हे बघा, हे तुम्हाला असं बाकी सिलिंग दिसणार नाही वर, म्हणजे अजून त्या क्वालिटीज वाढतील. आता राहिलेली शॉपिंग आपली काय आहे की प्लंबिंग मटेरियल घेणं आणि इलेक्ट्रिक मटेरियल घेणं. त्यासाठी कधीतरी वेळ मिळाला तर मुंबईला जाऊन क्रॉफर्ड मार्केटवरून किंवा लोहार चौलमधून आपण इलेक्ट्रिक वस्तू आपल्याला किंवा लाईट्स आपल्याला घ्यावे लागतील. नाहीतर मग ऑनलाईन पण होलसेल शॉप्स असतात, तिथून मागवायला लागतील. ह्याचं काम सुरू होईल. खाली कधी वॉटर टँकमध्ये पाणी जर कमी पडलं तर डायरेक्ट आम्ही पत्र्याचं पाणी सोडणार आहे करून बघा. आंघोळीसाठी ड्रम भरून ठेवणार आहे. त्या काय बरोबर आयडिया ना, पत्र्याचं पाणी डायरेक्ट, म्हणजे पाणीचे शॉर्टेज होणार नाही मला. जाऊ दे, ते नाही. इथे पण काम सुरू करायचंय. हा रूम तर मला त्याच्यापेक्षा मोठा वाटतोय, पुढच्या रूम पेक्षा मला हा रूम मोठा वाटतोय. ह्याला तर भरपूर एक आयडिया होईल की ह्याला वेगळाच इकडे सोफा सेट देता येईल तुम्हाला. फर्निश झाल्यानंतर ना हा अजून दिसायला छान आणि सुंदर वाटेल. आता उद्या जाऊन ते पण सांगतो, उद्या जाऊन सर्व डोर्सचे काम सुरू होणार आहे. तुम्हाला हे पण सांगतो, खालच्या 5 रूमचे विंडोजचे माप घेऊन, विंडोजचं मटेरियल घेऊन, फुल पेमेंट करून विंडोज पण रेडी आहे. फक्त फिटिंगला जेव्हा मी बोलेल तेव्हा तो येईल. म्हणजे एवढे कामं आम्ही पुढे ॲडव्हान्समध्ये सर्व करतोय. आता ह्याचं सर्व आमचं प्लॅन नव्हतं. मे महिन्यापर्यंत आपल्याला फक्त खालचे रूम बनवायचे होते, वरचे रूम बनवायचे नव्हते. मग हे सर्व काय बोलले की आत्ताच बनवून घ्या, कारण नंतर मग ते धूल मिट्टी येणार, आवाज येणार, खालचे गेस्ट राहायला आले ते वरती त्या वरच्यामुळे खालच्यांना प्रॉब्लेम होणार. म्हणून आम्ही एकत्र सर्व बनवून घेतलं, म्हणून हे पुढे शिफ्ट झालं ना. तर या मे महिन्यात तर मी खालचं पण सुरू केलं असतं. ओके, तर ह्याचं फर्निचर राहिलं आहे आणि
सर्व डोर्स बिर्सची पण ऑर्डर आम्हाला द्यायला जायची. ह्याची फॉल सिलिंग. आता तुम्ही विचार करा किती काम पेंडिंग आहे. फॉल सिलिंग व्हायच्या ह्या सर्व गोष्टी लाईंड अप गोष्टी आहेत, म्हणून ह्यावेळी आम्ही इथेच राहणार आहे. आणि ह्या रूमला स्पेसिफिक सनलाईट येण्यासाठी बघा इकडे आम्ही हे सोडलेलं आहे. पाणी आहे, पुढे पाणी मारलेलं आहे ना, म्हणून जात नाही पुढे. हे लाईट येण्यासाठी बघितलं तिकडे सोडलेलं आहे, म्हणजे हा रूम पण काळोखत नाही. तो नसता गॅप सोडला मी तर काळोख झाला असता इथे. वा. आणि सर्वात जास्त अट्रॅक्टिव्ह तर हा पोर्शन पण आहे. आणि इथून बघा हा व्ह्यू किती क्लिअर दिसतो बघा. एकदम सिनिक व्ह्यू वाटतो बघा हा. असं फोटो काढाल ना असं वाटतं, इकडे फोटो काढण्यासारखं वाटतं इकडे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही, पण तिथे डोंगर, त्या डोंगराच्या पाठी एक डोंगर, डोंगराच्या पाठी तिसरा डोंगर दिसतंय तुम्हाला. 3 लेअर डोंगराचे 3 लेअर दिसले का. इथे उभा राहून स्पष्ट दिसतं सगळं. असं सिनिक व्ह्यू वाटतो ना हे एकदम. हो एकदम छान वाटतं क्लाउड्स बीट बघायला आणि हे सर्व बघायला. म्हणजे हे उदाहरण मला आता समजतं की आपण जेवढी हाईट बनवली ती व्यवस्थित बनवली, म्हणजे लहान मुलं पण आली तर त्यांच्यासाठी रिस्क नाही आहे. बघा ना, म्हणजे ही पॅराफिट जी आपण हाईट घेतली ती एकदम व्यवस्थित घेतलेली आहे. आणि हे पण जर तुम्ही हात लावाल तर तुम्हाला धार नाही लागणार त्याला, ते तसं मोल्डिंग केलेलं आहे प्रॉपर. म्हणजे जिथे करायची तिथे केलेली, जिथे नाही करायची तिथे नाही केलेली आहे. आता तुम्हाला सांगतो इथे केलेली आहे, पण ह्याच्या पाठी नाही केलेली आहे, कारण इथे सर्व आपलं फेन्सिंग बनवणार आहे सर्व असं. वा. पण जे बनलं आहे ते एकदम वेगळं बनलेलं आहे आणि वेगळं बनलेलं आहे आणि चांगलं बनलेलं आहे. तुम्हाला एक सांगतो, पाठीचे स्ट्रक्चर बनवलेलं ना ए शेप, ते सुरुवातीला बनणार नव्हतं, पण मी फोर्स करून आपल्या सर्व स्टाफ म्हणजे कामगारांकडून ते बनवून घेतलं. मी बोललो काहीतरी वेगळं असलं पाहिजे ना, तर त्याच्यामुळे ते कसं जरा वेगळं अट्रॅक्टिव्ह वाटतं ना, तिकडे काहीतरी वेगळं पोर्शन आहे. आणि एक कॉन्सेप्ट सांगतो, खाली सध्या तरी 10 माणसांची कॅपॅसिटी आहे, वरती मस्त हाय बाई हे सर उडतंय बघ. हां, मग हेच व्हेंटिलेशन, लाईट या सर्व गोष्टी जास्त मॅन्डेटरी असतात ना इथे. मस्त पंख्यापेक्षा भारी हवा. आता तुम्हाला ना आमच्या शुभांगी होमस्टेच्या रूमची कॅपॅसिटी सांगतो. 4 रूम, 12 माणसाची मिनिमम कॅपॅसिटी आहे. ह्या बंगलोची खाली मिनिमम 10ची कॅपॅसिटी आहे आणि वरती मिनिमम 10ची कॅपॅसिटी आहे. पण तुम्ही 15 पण आलात तरी तुम्ही खाली 15 राहू शकता, वरती 15 राहू शकता. आमच्याकडे कसं होतं की एक कॉन्सेप्ट लक्षात घ्या, जेव्हा 15 माणसं तुम्ही आमच्याकडे बुकिंग भरपूर झाले, 15-20 माणसांचे आमच्याकडे ग्रुप बुकिंग असे भरपूर झालेले आहे 3 वर्षात. पण त्यांना कसं होतं, अर्ध्या जणांना वरती राहावं लागतं, अर्ध्या जणांना खाली राहावं लागतं, म्हणजे दोन रूम वरती 2 रूम खाली. आणि मग त्यांना ते त्या ग्रुपमधल्या मग लोकांना पण आवडत नाही की वरचे जरा चांगले रूम्स आहेत, खालचे थोडे नॉर्मल रूम्स आहेत. मग ते एकत्र राहण्याची ती मजा वेगळी मजा राहते. आणि रूम्समध्ये पण ते क्वालिटीचा फरक होतो ना. गोल्डन सिल्वर रूम आपले चांगले रूम आहे, खालचे रूम नॉर्मल रूम आहे. पण इथे ती कंडिशन होणार नाही. तुम्ही 10, 15, 20 माणसं आला तर एकाच फ्लोअरला तुम्ही सर्व ऑक्युपाय करू शकता, बरोबर आहे. आणि जी मस्ती मजा करायची ती ही स्पेस, ओपन स्पेस तुम्हाला दिलेली आहे, सोबतच ती ओपन स्पेस दिलेली आहे, सोबतच तुमचे आणि ते तर रूम आहे. पण ही मजा इकडे येईल. आणि खालच्यांना पण एवढी स्पेस दिलेली आहे, ही स्पेस दिलेली आहे, आणि खालच्यांना तिथे पण ती ओपन स्पेस दिलेली आहे, बरोबर आहे. तर अशा प्रकारे हा डोका वापरून हे कन्स्ट्रक्शन केलं गेलेलं आहे की 15-10 आम्ही सध्या तरी 10 माणसं खाली 10 माणसं वरती अशी कॅपॅसिटी पकडतोय. आणि मॅक्झिमम 15 खाली 15 वरती अशी पण माणसं राहू शकतात. 15 काय 20 पण राहतील. सीझनला गोल्डन एक दिवस असं होतं की गोल्डन सिल्वर मध्ये फक्त 2 रूम मध्ये 14 माणसं झोपली होती, कारण त्यांच्याकडे रूम नव्हतं आणि जेवढे रूम आहे त्याच्यामध्ये ते ऍडजस्ट करायला रेडी होते, बरोबर आहे. आणि स्पेशियस कन्स्ट्रक्शन आहे, मस्त कन्स्ट्रक्शन आहे, न्यू कन्स्ट्रक्शन आहे. ह्याची बुकिंग ना जेव्हा ओपन व्हायचं असेल ना त्याच्या 3 महिना अगोदरच मी चालू करणार आहे. आणि ऑलरेडी सांगतो, येणाऱ्या रिपीटेड गेस्टपैकी 5-6 जणांनी मला ऑलरेडी सांगितलेलं आहे की जेव्हा रेडी झालं की पहिली नोंदणी, पहिली बुकिंग माझी करा, पहिली आमची बुकिंग करा. व्हायच्या अगोदर तुम्हाला समजणार सर्व. म्हणून सध्या तरी तुम्ही शुभांगीर होमस्टेमध्ये येऊ शकता. होमस्टे आपलं जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या डिसेंबरपर्यंत ओपन आहे, ओके. आणि त्याची पण बुकिंग सर्व ओपन आहेत. तिकडचा देव गेला खाली, ढगात गेला. सनसेट. ओके. अजून काय कामं लाईनमध्ये पेंडिंग आहेत. पेंट पाऊस कमी असताना तर पेंट पण करून आम्ही मोकळं झालो असतो. बाकी इतर गोष्टी आता काही नाही आहे. सर्व गोष्टी जेवढ्या काय करता येतात तेवढ्या गोष्टी आम्ही करून घेतात. आता तुमचं काम फक्त एवढंच आहे की तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करायचं, व्हिडिओला शेअर करायचं,
चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि काही डाऊट्स किंवा काही सजेशन्स किंवा काही सांगायचं असेल किंवा काय विचार असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा. ओके. तीन नाही आहे. ते हे गाठ नाही मारली माझ्या कापलं ते दाखव. नाही एकच धागा आहे. घरगुती मग लावा ना घरगुती. वास मस्त आहे. हो सुगंध मस्त आला. फिर बघूया अशी. अरे नाही क्लिप नाही आहे लावायला. सटकेल तिकडनं. आता तू सफेद गजऱ्यावरती काजल साऊथ इंडियन वाटते. होय ह्याच्या मी इथे घातला माझा गजरा. तिकडे थोडा लावतात. आता नाही तर काय करणार. तिरची नजर. तिरची नजर. व्हॉट मला पिंपल बी केवढं. हो वाव. वाव व्हॉट्स अ सरप्राईज. आई काय करते. थांब गाठ मारते आहे. आई शपथ. तेव्हाच म्हणते असं डोकं दुखतंय काय मला. आमच्या रत्नागिरीमध्ये कसं माहिती आहे, एक को प्यार करो दुसरी भी मिल जाती है प्यार करने के लिए. काढू ये. ती तिकडनं तुझ्याकडे आली. अरे ये मला काय इकडे. नाही झालं. ये बघ ये बघ ये बघ ये बघ ये ये बघू ये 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 तू ये माझी बघू ये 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 इकडे ये बुबू तिचं काय ये चाललंय? ये बुबू. ती कालू ओरडते ना तिला म्हणून. अरे अरे वाकडी वाकडी होणार ते. गुड गर्ल. बुबू इज अ गुड गर्ल ना बुबू. हे बुबू. बघू फुल घालू तुला. बुबूला आमच्या ना साडी नेसवूया का आपण साडी. फुल घालूया फुल ओ वाव. कशी दिसते ना बुबू.